मंडळी, आज तुमच्यासाठी सादर करतेय श्रेष्ठ कवींच्या काव्यावर आधारित शब्दमानसी प्रस्तुत कार्यक्रम पाऊस धारा। तो अहो, त्याच्याबद्दल किती आणि काय काय सांगू तुम्हाला। त्याच्याविषयी लिहिताना बोलताना अनेकांचे शब्द अजरामर झाले, तर कित्येकांचे शब्द त्याच्याच धारेत वाहून गेलेत। पण म्हणून त्याची अपूर्वाई जराही उणावत नाही। रणरणत्या उन्हात सर्वांगाला घामाच्या धारा लागलेल्या असताना दुपारच्या वेळेला अचानक अंधारून येतं। चहूबाजूला उन्हानं पसरलेली मरगळ तुडवत सोसाट्याचा वारा सुटतो। हत्तीच्या आकाराचे काळे ढग आभाळात दाटी करतात। त्या काळ्या ढगांअडून मी येतोय ची लख्ख गर्जना होते आणि तो वळीवाच्या रूपात बरसू लागतो। काय वर्णावा तो सोहळा। सृष्टीच्या उत्कट मिलनाचं यासारखं दुसरं उदाहरण ते कोणतं। वैशाख मासी प्रतिवर्षी येती आकाशमार्गी नवमेघ पंक्ती, नेमेची येतो मग पावसाळा, हे सृष्टीचे कौतुक जाण बाळा। सावळी सावली घनात ओथंबून आली, सावळी सावली घनात ओथंबून आली। किरणांच्या जागी क्षणात ओसरून सरली, सावळी सावली घनात ओथंबून आली, सावळी सावली घनात ओथंबून आली। पाऊस हा थेंब मातीचे मिलन, पाऊस हा थेंब मातीचे मिलन। दडल्या सुगंधाचे निसटते काही क्षण, अशात न्हाऊन आली, अशात न्हाऊन आली झुळक गारव्याची। सावळी सावली घनात ओथंबून आली, पहिली सरती वादळाची। नदी जाहली सागराची, पहिली सरती वादळाची। नदी जाहली सागराची, अशात चमकून गेली, अशात चमकून गेली वीज अंतरीची। सावळी सावली घनात ओथंबून आली, वाहती चैतन्याचे वारे रूप पसरले हिरवळीचे। वाहती चैतन्याचे वारे रूप पसरले हिरवळीचे। पाना पानास आली, पाना पानास आली बहर काजव्यांची। सावळी सावली घनात ओथंबून आली, किरणांच्या जागी क्षणात ओसरून सरली, सावळी सावली घनात ओथंबून आली, सावळी सावली घनात ओथंबून आली। गडद निळे जलद भरून आले, गडद निळे जलद भरून आले, शीतलतनु चपल चरण अनिरगण निघाले। दिनलंघुनी जायगिरी पद उमटे क्षितिजावरी, पद्मराग वृष्टी होय माड भव्य नाले, गडद निळे जलद भरून आले। धुंद सजल हसित दिशा तृणपर्णी सज्ज तुषा, तृप्तीचे घनघनात बहुनी मन निवाले,
गडद निळे जलद भरून आले. रजत नील ताम्र नील, रजत नील ताम्र नील, स्थिर पल जल पल सलील, हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे. गडद निळे जलद भरून आले. मीन चमकुनी उसळे, मीन चमकुनी उसळे, जलवलई रव मिसळे, नवथर रस रंग गहन करीती नयन ओले. गडद निळे जलद भरून आले. धूसर हो क्षितिज त्वरित, धूसर हो क्षितिज त्वरित, ढोरपथी अचल चकित, तृण विसरुनी जवळील ते खिळवी गगनी डोळे. गडद निळे जलद भरून आले. टप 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 पडती थेंब, टप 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 पडती थेंब, मनीवनीचे विझती डोंब. वत्सल ये वास, वत्सल ये वास, भूमी आशीर्वच बोले. गडद निळे जलद भरून आले. शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. तो अदृश्यातून येतो. येताना आसमंतात मृदगंधाची शिंपण करीत येतो. त्याच्या भेटीची ओढ लागलेल्या चराचरात विलीन होऊन जातो. सारं अवकाश स्वच्छ होतं. त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातलं पाणी तो अगदी सहज पिऊन टाकतो. त्यानं आणलेल्या नवतीच्या स्वागतात सारी सृष्टी मग्न होते. तोही स्वतःचं कोड कौतुक करून घेतो. प्रत्येकाला त्याच्याशी बोलायचं असतं. त्याच्याविषयी खूप काही सांगायचंही असतं. आला पहिला पाऊस, आला पहिला पाऊस, शिपडली भुई सारी. धरत्रीचा परमय, माझं मन गेलं भरी. आला पाऊस पाऊस, आता सरीवर सरी. शेत शिवार भिजले, नदी नाले गेले भरी. आला पाऊस पाऊस, आता धूम धडाख्यानं. घर लागले गयाले, खारी गेली वाहिसन. आला पाऊस पाऊस, ललकारी रे ठोकत. पोर निघाले भिजत, दारी चिल्लाया मारत. आला पाऊस पाऊस, घडघडाट करत. धड धड करे छाती, पोर धाडले घरात. आता उगू दे र शेत, आता उगू दे र शेत, आता उगू दे र शेत. आला पाऊस पाऊस, भरे येऊ दे र रोप. आता फिटली हाऊस. येता पाऊस पाऊस, पावसाची लागे झडी. आता खारे वडे भजी, घरामध्ये बसा दडी. देवा पाऊस पाऊस, तुझ्या डोळ्यातले आस. देवा पाऊस पाऊस, तुझ्या डोळ्यातले आस. दैवा तुझा रे हारास, जीवा तुझी रे मिरास. जीवा तुझी रे मिरास. हो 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 हो, वासाचा पयला पाऊसे अयला. वासाचा पयला पाऊसे अयला. नभाचे घुमड, नभाचे घुमड, मातीये भारीला. वासाचा पयला पाऊसे अयला. वासाचा पयला पाऊसे अयला. पाण्याचे तरिंगे वरी थरारियला. हे पाण्याचे तरिंगे वरी थरारियला. जळीचे तळीले हुंकीर पेटियला. जळीचे तळीले हुंकीर पेटियला. हे वासाचा पयला पाऊसे अयला. वासाचा पयला पाऊसे अयला. फुलांनी हळूच डोळा उचिलेला. फुलांनी हळूच डोळा उचिलेला. कळीने लाजून, कळीने लाजून मुर्का मारियला. वासाचा
पहिला पाऊसे अयला वासाचा, पहिला पाऊसे अयला. तुला बी कळीले मला बी कळीले, हे तुला बी कळीले हे मला बी कळीले. हातामधी हात आपापे मळीले, हातामधी हात आपापे मळीले. हे वासाचा पहिला पाऊसे अयला वासाचा, पहिला पाऊसे अयला. नभाचे घुमड नभाचे घुमड, मातीये भारीला वासाचा, पहिला पाऊसे अयला वासाचा, पहिला पाऊसे अयला वासाचा, पहिला पाऊसे अयला वासाचा, पहिला पाऊसे अयला. स्नान झाले धरणीचे, पडे सोन्याचा प्रकाश. आता बसेल माऊली अन्न ब्रह्माच्या पूजेस. असा तृप्त करणारा तो जसा माझा आहे तसाच माझ्या मुलाबाळांचाही होऊ देत. ज्या क्षणी माझं बाळ पहिला पाऊस झेलून आलं, त्याच क्षणी माझं हृदय आभाळाशी बोलून आलं. आभाळा आभाळा आता अशीच कृपा राहू दे, असेच 100 पावसाळे माझं बाळ पाहू दे. तो कधी भेटला होता सगळ्यात पहिल्यांदा? त्याची पहिली भेट घेऊन जाते थेट बालपणात, आणि मग प्रत्येक भेटीसरशी उलगडत जातात त्याची विविध रूपं. आठवतो तो पहिल्यांदा भेटलेला, पण भेटीला येताना मोकळ्या हाती आला नव्हता. दोन्ही हातात मावणार नाही एवढा खाऊ घेऊन आला होता तो. गारांचा पाऊस. प्रेमाची भेट मोकळ्या हाताने घ्यायची नसते, ही शिकवण त्यानंच तर आम्हाला दिली. आल्या आल्या पावसाच्या धुवाधार धारा, धुवाधार धारातून टपा टपा गारा, टपा टपा गारा खचत दारापाशी पडे. उधळतो हिऱ्यांचा चुराच उकडे. पावसात नाल्या झाल्या ओल्या ओल्या वेली, मोत्या परी थेंब थेंब निथळती खाली. झप झपा वारा येतो दान गळी करी, वागतात लगतात झाडे भुईवरी. कडाडत थैया थैया नाचे वीजबाई, जाळ रेषा आभाळाला भेदून या जाई. कौलाराचा धबधबा अंगणाचे तळे, रस्त्यातून नदी परी पाणी खळखळे. पावसाची धामधूम पावसाची पाहुणी या सारी, उन्हावरून गेले सूर्यदेव घरी. तो त्याच्या अस्तित्वात जो तो रंगून जातो. सृष्टीतल्या प्रत्येकाशी त्याचं खास आणि स्वतंत्र नातं आहे. तरी देखील प्रत्येकाला तो फक्त आपला आणि आपल्यासाठीच आहे असं वाटावं, ही त्याच्या व्यक्तिमत्वाची केवढी मोठी किमया. एक थेंब पावसाचा, हिरव्या हिरव्या गवताचा, गाई गुरांच्या चाऱ्याचा. एक थेंब पावसाचा, माणिक मोती पिकण्याचा, तहान भूक हरण्याचा. एक थेंब पावसाचा, किडा मुंगी जगण्याचा, पान फूल फुलण्याचा. एक थेंब पावसाचा, डोंगर माथा भिजण्याचा, दर्याला अंघोळ घालण्याचा. एक थेंब पावसाचा. तो आहे म्हणजे तीही आहेच. कृष्ण आहे तर राधा आहे, मोहन आहे तर मीराही आहेच. कृष्णाचा जन्म देखील मुसळधार पावसातलाच. मथुरेतून गोकुळात त्याची सोनपावलं उमटली, ती देखील मुसळधार पावसातल्या दुथडी भरून वाहणाऱ्या यमुनेतूनच.
सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग गोपी झाल्या भिजून चिंब थर थर कापती कदंब निंब गोपी झाल्या भिजून चिंब थर थर कापती कदंब निंब घना मनातून टाळ मृदंग तनूत वाजवी चाळ अनंग घना मनातून टाळ मृदंग तनूत वाजवी चाळ अनंग आने पिटती टाळ्या ग सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग मल्हाराची जळात धून वीज नाचते अधून मधून मल्हाराची जळात धून वीज नाचते अधून मधून वनात गेला मोर भिजून गोपी खेळल्या पदी थिजून वनात गेला मोर भिजून गोपी खेळल्या पदी थिजून घुमतो पावा सांग कुठून घुमतो पावा सांग कुठून कृष्ण कसान उमटे अजून गेली ऋतुमती झाल्या ग सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग हंबर अंबर वारा ग गोपी दुधाच्या धारा ग हंबर अंबर वारा ग गोपी दुधाच्या धारा ग दुधात गोकुळ जाय बुडून दुधात गोकुळ जाय बुडून अजून आहे कृष्ण दडून मी तू पण सारे विसरून आपणही जाऊ मिसळून मी तू पण सारे विसरून आपणही जाऊ मिसळून सरीवर सरी आल्या ग दुधात न्हाणून निघाल्या ग सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग सरीवर सरी आल्या ग. प्रेमात आकंठ बुडण्यासाठी त्याला आणि तिला तो लागतोच. तोही बरसतो खास त्या दोघांसाठी. येताना त्यांच्यासाठी ओढ आणि हुरहुर घेऊन येतो. त्याच्या येण्यानं विरही मनं अधिकच कातर आणि हळवी होतात. अशा वेळी प्रिय व्यक्ती जवळ नसेल तर त्याचा राग येतो. तर तो असताना ती प्रिया आपल्याला सोडून जाऊच नये असं त्याला वाटतं. त्यासाठी तो पावसाला विनवणी करतो. प्रत्येक पावसातल्या प्रेमाचा पाऊस, प्रत्येक पावसातल्या प्रेमाचा पाऊस. पावसाची पहिली सर घेऊन जाते अजूनही तुझ्या घराच्या वाटेवर. बसली असशील का ग तू अजूनही खिडकीतून पाऊस झेलत? तेव्हा जडले होते प्रेम तुझ्यावर आणि पावसावर. येतोची मग पावसाळा अशी पेरणी झाली होती आधी. नंतर मात्र हुरहुर लागली, येईल मग पावसाळा कधी. आठवते का ग तुला ते आपलं एकत्र प्रत्येक पावसात भिजणं, पावसाच्या टोपऱ्या थेंबांनी तुझ्या डोळ्याशी स्पर्धा करणं, गार वारा माझ्या मदतीला धावून येणं आणि तुझा स्पर्श माझ्यात पिणणं. कधी मी तुला जवळ घेणं आणि विजेच्या आवाजानं तुझं मला बिलगणं. दिवसा ढवळ्या काळोख दाटल्यावर तुझं कावरं बावरं होणं आणि मी मात्र मनोमन सुखावणं. तू भिजल्याने तुझ्या नाजूक मनगटावरील घड्याळाचं बंद पडणं आणि माझ्या हृदयाचे ठोके मात्र वाढवणं. रस्त्यावरच्या खाच खळग्यातील लाल पाण्याचं मी आभारी असणं आणि तुझं मात्र लाजेनं चुरून लाल होणं. पाना पानावर पडणाऱ्या ओल्या थेंबांची तुझ्यावर उधळण करणं आणि ओल्या केसांना मोकळे सोडून माझ्यात वादळ निर्माण करणं. सर ओसरल्यावर तुला वाजणारी थंडी आणि माझं पांघरून होऊन जाणं. प्रेमाची ती कबुली तुझ्याकडून पावसात वदवून घेणं आणि घसरून तुझं घरी जायला उशीर होईल असा नकारार्थी होकार देणं. अजूनही हवा आहे तो तसाच्या तसा. प्रत्येक पावसातल्या प्रेमाचा पाऊस, प्रत्येक पावसातल्या प्रेमाचा पाऊस.
अधीर मन झाले मधुर घन आले धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद सुरहे आली अधीर मन झाले धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद सुरहे आली अधीर मन झाले मी अशा रंगाची मोतिया अंगाची केवड्या गंधाची बहरले ना उमगले रानाला देठाला पानाला माझ्या सरदाराला समजले ना आला रे काळजा घाला रे झेलला भाला रे गगन भरी झाली रे अधीर मन झाले मधुर घन आले अधीर मन झाले मधुर घन आले. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार भुके जल्या तान्ह्यासम तोंड पसरी शिवार. तो वाजत गाजत धूम धडाक्यात येतो सगळ्यांना उराउरी भेटतो आणि मग तसाच स्थिरावतो. त्याचं अस्तित्व संसारी बाईलाही सुखावतं तिच्या घरट्यातली ऊब वाढवतं. तो तिचा जिवलग सखाच होतो. त्याच्या येण्यानं तिच्या घरादाराला मिळणारी समृद्धी त्यानं कधीतरी तिची केलेली फजिती त्याच्यामुळे तिला घरादाराची वाटणारी काळजी हे सगळं सगळं ती त्याच्याशी अगदी मन मोकळेपणानं बोलते. बाई पाऊस पाऊस बाई पाऊस पाऊस गरीबाशी खेळे मस्ती ओली चिंब चिरगुटे आणि घरात गळती. बाई पाऊस पाऊस बाई पाऊस पाऊस पोरे आली चुलीपाशी माऊ आली मांडीवरी आणि मोत्या वैरणीशी. बाई पाऊस पाऊस बाई पाऊस पाऊस घरधनी आले घरी शिवारी कामकाज मनी त्याची झुरमुरी. बाई पाऊस पाऊस बाई पाऊस पाऊस भरे गारठा घरभर घालू वाटे चहामध्ये पाती चहा आले चूर. बाई पाऊस पाऊस बाई पाऊस पाऊस कोसळतो एक चित्त खमंग लोणच्याशी हवा वाफेसाचं भात. बाई पाऊस पाऊस बाई पाऊस पाऊस कसा निवांत कोसळतो सुखावल्या घरट्याला कसा कुशीमध्ये घेतो. सुखावल्या घरट्याला कसा कुशीमध्ये घेतो. नको नको रे पावसा नको नको रे पावसा भिंगाडा वेळी घर माझी चंद्रमोळी आणि दारात सायली. नको नको रे पावसा असा भिंगाडा वेळी घर माझी चंद्रमोळी आणि दारात सायली. नको नको रे पावसा नको नाचू तडा तडा असा कौला रावरून. नको नाचू तडा तडा असा कौला रावरून. तांबे सतेली पातेली भांडी आणू मी कोठून नको करू झुंबाझुंबी. नको करू झुंबाझुंबी माझी नाजूक वेलणा. नको टाकू फुल माळ अशी मातीत लोटून. नको करू झुंबाझुंबी आडदांडा नको येऊ झेपावत दारातून. माझं नेसूच जुनेर माझं नेसूच जुनेर. नको टाकू भिजवून. नको नको रे पावसा किती सोसले मी तुझे माझे वडे
धिंगाणा वेळी नको नको रे पावसा. तो प्रसन्न आहे, खट्याळ आहे, ओढ लावणार आहे. माणसाच्या मनोअवस्थेची उलथापालथ करण्याचं सामर्थ्य त्याच्या अंगी आहे. तो येतो तेव्हा प्रत्येकाला काहीतरी विशिष्ट संकेत देत असतो. कधी त्याच्या संकेत लहरी विरहाची स्पंदनं घेऊन येतात, तर कधी उदासीची दाट छाया. किती उदास वाटतं, किती उदास वाटतं या पाऊस येण्याच्या आदल्या सायंकाळी. आभाळ गच्च भरून आलेलं आणि आत मावेनासा आकांत. कोणत्या गावच्या वस्तीवरून येणारे हा पाऊस? मुरली रवाने भरलेल्या स्वरमयी फुलमग्नतेतून की मीरा भरल्या आसवांच्या व्यथेवरून? पाऊस कुठलाही कोसळणारच, पाऊस कुठलाही कोसळणारच, पण आठवणींचं गाव तेवढं वाहून जायला नको. अगोदरच उजाड झालेल्या या वाटेवर त्याचा तरी धिंगाणा नको. कारण नुसती झाडांची वस्तीच पारखी होईल असं नाही, तर मनाच्या तळाशी उगवणारे अंकुरही जमीनदोस्त होती. खरंच किती उदास वाटतं या पाऊस येण्याच्या आदल्या सायंकाळी. पाऊस निनादत होता, ती गेली तेव्हा रिमझिम. पाऊस निनादत होता, मेघात अडकली किरणे, मेघात अडकली किरणे. हा सूर्य सोडवित होता, ती गेली तेव्हा रिमझिम. पाऊस निनादत होता, ती गेली. ती आई होती म्हणून घन व्याकुळ मीही रडलो, घन व्याकुळ, घन व्याकुळ मीही रडलो. ती आई होती म्हणून, ती आई होती म्हणून घन व्याकुळ मीही रडलो. त्यावेळी वारा सावध, त्यावेळी वारा सावध, पाचोळा उडवित होता, ती गेली तेव्हा रिमझिम. पाऊस निनादत होता, ती गेली. अंगणात गमले मजला, संपले बालपण माझे. अंगणात गमले मजला, संपले बालपण माझे. खिडकीवर धुरकट तेव्हा, खिडकीवर धुरकट तेव्हा. कंदील एकटा होता, ती गेली, ती गेली, ती गेली तेव्हा रिमझिम.
पाऊस निनादत होता. मेघात अडकली किरणे हा सूर्य सोडवित होता. तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. पाऊस निनादत होता. पाऊस निनादत होता. तो वेगवेगळी नावं निरनिराळी रूपं घेऊन येतो. पहिल्यांदा येताना आषाढात कोसळतो, नंतर श्रावणात उन्हाबरोबर लपांडाव खेळतो, नंतर संततधारेत बरसतो. येताना जसा ढगांच्या गडगडाटातून येतो तसा जाताना हस्ताच्या कोसळसरी देऊन जातो. कधी तो रुद्ध असतो, महिनोन महिने येत नाही, तर कधी क्रुद्ध. त्याच्या रौद्र रूपानं जीवाचा अक्षरशः थरकाप उडतो. त्यानं केलेल्या संहारात गावच्या गावं उद्ध्वस्त होतात. त्याचं असणं आणि नसणं दोन्ही विस्मयकारक. जगभर पाऊस पडतो, पण पावसाळा हा ऋतू म्हणून सगळीकडे नाही. त्याचा पाहुणचार करण्याचं भाग्य केवळ आपल्याला लाभलंय. जसा देश तसा वेश परिधान करून तो आपल्याकडे येतो. त्याची प्रादेशिक रूपं हा एक स्वतंत्र आविष्कार आहे. सह्याद्रीचा खांदा बांधा विशाल आहे, तितकाच तो आवळ आणि रेखीव आहे. त्याच्या घट्ट खांद्यावरून असे कापीव कडे सुटलेले आहेत की तिथून खाली डोकावत नाही, डोळेच फिरतात. मुसळधार पावसात तो न्हावू लागला की त्याच्या खांद्यावरून धोधो धारा त्याच्या खालच्या काळदरीत कोसळू लागतात आणि मग जो आवाज घुमतो तो ऐकावा. सह्याद्रीचा हसणं खिदळणं ते बेहोश खिदळत असतो. पावसाळ्यात शतसहस्त्र धारांखाली सह्याद्री सतत नितळत असतो. 4 महिने त्याचे हे महास्नान चालू असते. काळ्या सावळ्या असंख्य मेघमाला त्याच्या राकट गालावरून आणि भालावरून आपले नाजूक हात फिरवीत घागरी घागरीने त्याच्या मस्तकावर धारा धरून त्याला स्नान घालीत असतात. हे त्याचे स्नानोदक खळखळ उड्या मारीत त्याच्या अंगावरून खाली येत असते. त्याच्या अंगावरची तालमीची तांबडी माती या महास्नानात धुवून निघते, तरी सगळी साफ नाहीच, बरीचशी. दिवाळी संपली की सह्याद्रीचा हा स्नान सोहळा संपतो. त्या हसऱ्या मेघमाला सह्याद्रीच्या अंगावर हिरवा गार शेरा पांघरतात. त्याच्या आडव्या भरदार छातीवर तो हिरवा गर्द शेरा फारच शोभतो. कांचनाच्या, शंखासुराच्या, सोनचाफ्याच्या व बिट्टीच्या पिवळ्या जर्द फुलांची भरजरी किनार त्या शेल्यावर फुलत असते. हा थाटाचा शेला सह्याद्रीला पांघरून त्या मेघमाला त्याचा निरोप घेतात, मात्र जाताना त्याच्या कानात हळूच कुजबुजतात. आता पुढच्या ज्येष्ठात मृगावर बसून माघारी येऊ, तोपर्यंत वाट पहा. रिकामे झालेले कुंभ घेऊन मेघमाला निघून जातो. तो अनेक घटनांचा साक्षीदार आहे, असाच या घटनेचाही. ही गोष्ट आहे कोसळत्या कातरवेळची. 1942च्या स्वातंत्र्य चळवळीनं जोर धरला होता. अनेक क्रांतिकारक भूमिगत झाले होते. त्यातलाच एक पोलिसांची नजर चुकवीत निर्जन जंगलात एकाकी आयुष्य कंठणाऱ्या एका तरुण विधवेच्या दाराशी येऊन पोहोचला आणि दारावरती थाप वाजली, दारावरती थाप वाजली, काल तिन्ही सांजेला, माझ्या दारी एक पाहुणा औचित येऊन गेला. धुवाधार कोसळता पाऊस भवती गरजत होता, अंधाराचा अजगर सारा प्रकाश वेढीत होता. निर्जन जंगल, निर्जन जंगल, त्यात झोपडे माझ्या सम एकाकी, कातर वेळी अशा वाजली चाहुल एकाएकी. काळजात धडधडले, काळजात धडधडले, तरीही हळूच उघडिले दार, अनोळखीसा कुणी मुसाफिर दिसला एक समोर. भिजलेली थकलेली मुदरा, धपापणारा श्वास, बावरलेले डोळे आणिक विस्कटलेले केस. मी फरारी, मी फरारी, पोलीस मागे. इतुकीच कानी पडले,
सांगितल्याविन सारे काही माझ्या ध्यानी आले. आत घेऊनी त्याला मागे दार दडविले पाठी, झोपविले मग तिथेच त्याला बळेच बाजेवरती. पांघरली गोधडी फाटकी त्याच्या अंगावर, जवळ बसूनी राहिले ठेवूनी हात कपाळावर. घुमल्या तोवर शिट्ट्या, घुमल्या तोवर शिट्ट्या, वाजले खडाडणारे बूट. क्षणात माझ्या घरात घुसले सैतानाचे दूत. प्रश्नामागून प्रश्न हवे ते माझ्यावरती झडले, नकळे कोठून बोला याचे बळ मजसी आले. धनी अजारी, धनी अजारी, घरात माझ्या फुटकी कवडी नाही. तुम्हीच घाला भीक आम्हाला, मदत करा ना काही. चार शिव्या हा सडुनी फुसक्या तसेच ते गेले. चार शिव्या हा सडुनी फुसक्या तसेच ते गेले. 2 क्षणांनी सारे काही शांत शांत जाहले. चाहुल घेऊनी भवतीची तो हळूच उठून बसला. जाऊ लागला, जाऊ लागला, पण जाताना तिथेच क्षण घुटमळला. बोललो न कुणीही, बोललो न कुणीही, केवळ डोळे त्याचे हसले. बोलमनीचे माझ्या देही काटा होऊनी फुलले. तुझ्या क्षणी पण वाऱ्या जैसा सुसाट निघूनी गेला. त्या रात्रीच्या काजळात तो पार मिसळूनी गेला. तेव्हापासून खुळ्यापरी मी इथेच बसूनी आहे. करणारे दार एकटे माझ्या सोबत आहे. सत्य म्हणू की भास खुळा हा अजूनही कळेना मजला. माझ्या दारी एक पाहुणा औचित येऊनी गेला. धुवाधार कोसळता पाऊस भवती गरजत होता. आभाळ भरून आले, आभाळ भरून, आभाळ भरून आले, आभाळ भरून. मातीचा वास कसा, मातीचा वास कसा, आला दुरून, आला दुरून. आभाळ भरून, आभाळ भरून आले, आभाळ भरून. माझ्यात नाही गणी, फुलल्या चमेली, जाई जुई मनीचा. मोर हा नाचे फिरून, नाचे फिरून. आभाळ भरून आले, आभाळ भरून, आभाळ भरून आले, आभाळ भरून. माझे मला आज भान मुळी नाही ग, निळे आभाळ मला साध जणू देई ग. धिंत धिंत नाचे मन ताथे ताथे. माझ्यात नाही गणी, फुलल्या चमेली, जाई जुई मनीचा. मोर हा नाचे फिरून, नाचे फिरून. आभाळ भरून आले, आभाळ भरून, आभाळ भरून आले, आभाळ भरून. पानात पान आज, फुलात फुल मी,
आभाळ भरून आणला आभाळ भरून, आभाळ भरून, आभाळ भरून. कधी त्याच्या येण्याची आस असते तर कधी तो थांबावा असा ध्यास असतो. गुजरातीत एक म्हण आहे, बहू ने बरसात हमेशा गाळो खाय. म्हणजे सुनेनं आणि पावसानं काहीही केलं तरी त्यांना नावच ठेवली जातात. किती खरंय ना हे. त्याचं कुतूहल कुणाला नाही. भारत भूमीला मिळालेलं वरदान आहे तो. ज्या विलोभनीय रूपात तो भारतात भ्रमंती करतो ना, तशी जगाच्या पाठीवर कुठेही नाही. याच कुतूहलानं अलेक्झांडर फ्रेटर ब्रिटनहून भारतात आला आणि भारतात मॉन्सून जसा प्रवास करतो तसा त्याच्या मागून त्यानंही दक्षिण टोकापासून ते उत्तरेपर्यंत प्रवास केला. चेसिंग द मॉन्सून या पुस्तकात त्यानं या पावसाच्या विलोभनीय रूपांचं वर्णन अतिशय सुरेख केलंय. प्रत्येक पाऊस प्रेमीनी ते पुस्तक जरूर वाचायला हवं. मंडळी, त्याच्या येण्या जाण्याचा काळ कितीही निश्चित असला ना तरी आज देखील त्याच्याबद्दल कुणीही खात्रीनं काहीही सांगू शकत नाही. तो कधी, कुठे आणि कसा पडेल याबद्दल हवामान खात्याचा अंदाज चुकवण्यात तर तो एक नंबरचा पटाईत आहे. तरी देखील तो येणार हे नक्की. पाऊस म्हणजे रेन असतो. कुठेही पडला तरी तो सेम असतो. पाऊस म्हटलं तरी तो पडणारच आणि बरसात म्हटलं तरीही तो पडणारच. कारण पडणं हा त्याचा नेम असतो. कुठेही पडला तरी तो सेम असतो. येरे येरे पावसा म्हटलं तरी तो येतो. कम कम रेन म्हटलं तरीही तो येतो. कारण तेव्हा रेन हा आपला नेम असतो. कुठेही पडला तरी तो सेम असतो. छत्रीत बिलगलात म्हणून बाहेर तो पडत असतोच असे नाही. छत्री विसरलात म्हणून तो पडण्याचं थांबतो असेही नाही. कारण काहीही झालं तरी तो रेन असतो. कुठेही पडला तरी तो सेम असतो. तो आपल्या भावजीवनाचा एक अविभाज्य भागच आहे. अगदी हिंदी सिनेमांसारखा. एवढंच कशाला, हिंदी सिनेमांची नावं देखील कितीतरी पावसावरून आहेत. बरसात, बरसात की एक रात, बरसात की रात, त्या रात्री पाऊस होता, असे कितीतरी चित्रपटात तर पाऊस हा एका भूमिकेतच असतो. गुलजारांचा इजाजत हे त्याचं उत्तम उदाहरण. कित्येक सिनेमांमधले पाठलाग, खून, पुरासारखी संकट, बिछडे हुए अपने, सगळं कसं अगदी मुसळधार पावसातच. ती पावसातली रिमझिम गाणी, चिंब भिजलेल्या पांढऱ्या अथवा फिक्या रंगाच्या साडीतली नायिका आणि खरा नायक तोच पाऊस. आता सुद्धा हे वर्णन ऐकताना कित्येकांना त्यांच्या पावसातल्या आठवणी जाग्या झाल्या असतील. पाऊस कधी टाळतो येणे, कधी विसरतो जाणे. कणसाच्या गावाकडली वाट हरवती दाणे. खरं तर तोही आसमंताच्या भेटीला आतुर असतोच की. पण त्याचंही कधीतरी काहीतरी बिनसतं. मग रुसून बसतो कोपऱ्यात आणि मग त्याची आळवणी करावी लागते. ज्या अधीरतेनं तो कोसळतो ना, तितक्याच खिन्नतेनं तो ओढही घेतो. आणि मग बऱ्याच विनंत्यांनंतर तो येतो, तेव्हा मात्र असा उशिरा आलेला पाऊस तळ हातावर झेलून घ्यावा. असा उशिरा आलेला पाऊस तळ हातावर झेलून घ्यावा. टिपून ल्यावा पापण्यांवरती कपाळीच्या घामामध्ये मिळवावा. डोईत पेरावा त्याचा ओलावा. डोईत पेरावा त्याचा ओलावा. पाठीवरती निथळून द्यावा. कोरडे पडले ओठ उघडून वरच्यावरती चुंबून प्यावा. असा उशिरा आलेला पाऊस तळ हातावर झेलून घ्यावा. त्याला बोलू नये आधी कुणे. त्याला बोलू नये आधी कुणे. काढू नये त्याचे बहकणे. खोटे भरवसे देत राहणे, बहाणे सांगणे, वेळा चुकवणे. त्याला बोलू नये आधी कुणे. सांगू नये त्याला आपले गारहाणे.
सांगू नये त्याला आपले गाऱ्हाणे, वाट पाहणे, अधीर होणे, पाप शंका मनी उभ्या ठाकणे, पोटी धस्स होणे, धुसफुसणे. सांगू नये त्याला आपले गाऱ्हाणे. त्याला उघडून क्षितिजाचे बाहू लाडे लाडे उरी घट्ट आवळावा. त्याला उघडून क्षितिजाचे बाहू लाडे लाडे उरी घट्ट आवळावा. पाठ घड्यांवर बसवून त्याशी कोड कौतुकाचा खेळ खेळावा. पाठ घड्यांवर बसवून त्याशी कोड कौतुकाचा खेळ खेळावा. असा उशिरा आलेला पाऊस तळ हातावर झेलून घ्यावा. का रे पावसा असा घुमड घालुनी, का रे पावसा असा घुमड घालुनी. कान होसी मोकळा, कान होसी मोकळा, नको मेघात साठवू शीतल जलधारा. का रे पावसा असा घुमड घालुनी. येई धावुनी जा मनात वाहुनी, येई धावुनी जा मनात वाहुनी. कृष्ण मेघाचा फुलव पिसारा. का रे पावसा असा घुमड घालुनी, का रे पावसा असा घुमड घालुनी. वाट पाहुनी जीवा नाही राहवी, वाट पाहुनी जीवा नाही राहवी. चराचराला देई उभारा. का रे पावसा असा घुमड घालुनी, का रे पावसा असा घुमड घालुनी. निसर्ग त्याला अबोलपणे साद घालत असतो, तर माणूस त्याला आमिष दाखवून बोलवतो. ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. माणूस त्याला फसवून कायम रडीचा डाव खेळतो, तरीही तो माणसासाठी येतच असतो. माणसानेच त्याच्या येण्याच्या वाटेत अडथळे निर्माण केले तर तो तरी काय करेल बिचारा. तो असतो तेव्हा आपल्याला त्याची किंमत नसते, आणि तो नसतो तेव्हा मात्र आयुष्य अक्षरशः वैराण होतं. एखाद्याला वयाच्या ज्येष्ठतेचा दाखला देताना तुझ्यापेक्षा 100 उन्हाळे किंवा 100 हिवाळे जास्त पाहिलेत असं आपण म्हणत नाही, तर 100 पावसाळे जास्त पाहिलेत असं म्हणतो. यातच त्याचं मर्म दडलेलं आहे. तो खरं तर त्याचं आख्यान इतक्या कमी वेळात संपणार नाहीच, तरी देखील निरपेक्षपणे देण्याचा त्याचा वसा घेऊन आज त्याची कहाणी इथेच सुफळ संपूर्ण करते. धन्यवाद. ऋतुगंध कांती सांडली.
माती तुझी